पीक बघून तुम्हाला समजलं असेल ना आज आपण कोणती रेसिपी करणार आहे। करायला एकदम सोपी आहे आणि खायला एकदम टेस्टी लागते आणि लहानापासून मोठ्यापर्यंत सगळ्यांनाच आवडते। तर चला तर मग बघूया कशी करायची। इथे मी 200 ग्रॅम चिरमुरे घेतलेले आहेत, त्याला मुरमुराही बोलतात। त्यासोबत घेतलेला आहे 350 ग्रॅम गूळ आणि थोडेसे शेंगदाणे मी भाजून थोडेसे अर्धे करून घेतलेले आहेत। जर तुमचे या काळामध्ये चिरमुरे जर नरम असतील तर थोडेसे कढाईमध्ये घालून गरम करून घ्या, कारण आता पावसाचे दिवस आहेत त्यामुळे थोडेसे ते नरम पडण्याची शक्यता असते। आता सर्वात आधी आपल्याला गॅसवर एक पॅन ठेवलेला आहे, मी नॉनस्टिकचा घेतलेला आहे आणि याच्यामध्ये 350 ग्रॅम गूळ घालून घेतलेला आहे आणि याच्यामध्ये अगदी थोड्या पाण्याचा वापर केलेला आहे, म्हणजे जवळपास इथं मी 70 ते 80 ml पाणी वापरलेलं आहे आणि ते आम्ही गुळामध्ये घालून घेतलेलं आहे, कारण आपल्याला इथं गुळाचा पाक करून घ्यायचा आहे। जितका तुमचा पाक छान होईल तितके तुमचे लाडू खायला खुसखुशीत लागतील। जर आपला पाक कच्चा राहिला तर लाडू आपल्याला खाताना थोडेसे मध्ये नरम नरम लागतील आणि जर कडक झाला तर खाताच येणार नाहीत, खूप कडक होतील। त्यासाठी आपल्याला परफेक्ट पाक बनवायचा आहे इथे। तर इथे बघू शकता छानशी अशी उकळी फुटलेली आहे आपल्या पाकाला। गॅसची फ्लेम आता मी मीडियम केलेली आहे आणि आता बघू शकता पाक चेक करण्याची पद्धत आपल्या सर्वांना माहितीच आहे। एका प्लेटमध्ये पाणी घ्या आणि त्याच्यामध्ये असे ड्रॉप टाकून बघा। इथे मी ड्रॉप टाकल्यानंतर माझा जो पाक आहे तो थोडासा पसरतोय, म्हणजे अजून आपला पाक बनलेला नाही आहे। तर अजून एखाद मिनिट त्याला आपण गरम करून घेऊ। आता बघूया परत एकदा। तर बघू शकता थोडासा खाली सेट होतोय पाक, पण तरी आपण एकदा परफेक्ट चेक करून बघू। चेक करण्याची पद्धत थोडासा सेट राहायला लागला तर अशी एक त्याची गोळी बनवून बघा आणि मस्त अशी त्याची गोळी बनते, म्हणजे आपला पाक बनत आलेला आहे, ऑलमोस्ट बनला आहे। आता इथं परातीमध्ये मी हे चिरमुरे आणि शेंगदाणे घालून घेतलेले आहेत आणि याच्यामध्ये आपण घालून घेऊया हा तयार केलेला पाक। पण ॲट ए टाईम मी सगळा घालणार नाही आहे, थोडा थोडा घालून घेते, कारण पाक कमी जास्तही आपला होऊ शकतो। त्यासाठी मी सुरुवातीला थोडा पाक घातलेला आहे आणि त्याच्यामध्ये मी हे मुरमुरे किंवा चिरमुरे जे आहेत ते या मुरमुऱ्यामध्ये हा पाक आपण सर्व ठिकाणून छानसा मिक्स करून घ्यायचा आहे। सुरुवातीला खूप गरम आहे त्यामुळे मला यामध्ये हात घालता येत नाही, तर मी जे आपल्याकडे उलदाणं असतं त्याच्या साहाय्याने मी हे करून घेते आणि जसं जसं लागेल तसं मी वरून थोडा थोडा पाक घालून ऑलमोस्ट मी यामध्ये सगळाच पाक घालून घेतलेला आहे आणि याच्यामध्ये थोडेसे वरून सुके चिरमुरे टाका, म्हणजे ते हाताला चिपकणार नाहीत। आणि हाताला आता ओल्या पाणी लावून तुम्ही लाडू बांधायला घ्या, कारण जर तुम्ही तसेच बांधायला घेतला तर ते हाताला पूर्णपणे चिकटतात। खरंच खूप रेसिपी सोपी आहे, तुम्ही एकदा ट्राय करून बघा आणि कशी वाटली मला सांगायला विसरू नका।